भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज नवरात्रीचा 7वा दिवस आहे. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची सुरुवात एक देवीच्या श्लोकातून होऊ दे. तर मी करते. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज काही जणांचे उपवास असतात, काही जणां म्हणजे कन्यापूजन वगैरे करत असतात. तर ऑदर सिटीमध्ये तर आज खूप सर्वांची लगबग आहे. तर परत एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर या चॅनलमध्ये मी कोकणातले पारंपरिक सण तसेच कोकणाबाहेरही सण म्हणजे टुरिस्ट प्लेस मी दाखवते. तर माझ्या चॅनलला नक्की जावा आणि पहा, तिथं माझे ब्लॉग पहा. ॲटलेस शॉर्ट. नमस्कार दादा. त्रिविनियम ॲनिमेशन. हाय बहिणी. हाय दादा. त्रिविनियम कुठून आहे बहिणी? आम्ही कोकणातून आहोत दादा. हॅलो. नवरात्रीच्या माझ्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अध्यक्ष कुठून खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. हो हो दादा, खरं बोललात तुम्ही. नाही, कुठून कॉपी नाही करायची. खरं आहे ते. स्वतःचं ओरिजिनल पाहिजे काहीतरी, है ना. थँक्यू. बाई फटाक्यांचा आवाज कुठून? अस्सलामुअलैकुम. रिफात नमस्ते दादा. ॲटली शॉर्ट. पाऊस तिकडे आहे का तिकडे? हो, पाऊस आहे कोकणात, खूप पाऊस आहे. उद्धव साहेब ठाकरे शिवसेना पक्ष अध्यक्ष. मतदान केले आहे 2 नंबरला. थँक्यू दादा. नमस्कार. थँक्यू सो मच दादा. माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. तर तुम्ही नक्की कोकणातले व्हिडिओ जाऊन पहा. तिथं आहेत असे 4-5 व्हिडिओ टाकलेत आणि कोकणाबाहेरचेही आहेत, पाहू शकता तुम्ही. मी एक मेंटल माणूस आहे. असं दादा, तुम्ही तुमच्या चॅनलचं असं नाव का आहे? मी एक मेंटल माणूस आहे. छान आहे. तरी पण पावसात भिजायला येतं का? आम्ही पावसात नाही भिजत दादा, सर्दी होते आम्हाला. सौरभ पांडे. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 लाईक करा, डबल टॅप करून, आणि सबस्क्राईब करा. जॉब करतात. दिलीप दादा. सोनाली गोपे. सोनाली गोपे. मध्य प्रदेश में कितना जिला है? नहीं पता. जनरल नॉलेज वीक है हमारी दीदी. वसंत काकळे. नमस्कार. नमस्कार दादा. वसंत दादा नमस्कार. प्रवीण साबळे. नमस्कार प्रवीण दादा. बालाजी चिखलीकर. नमस्कार बालाजी दादा.
बालाजी दादा आम्ही कोकणातून आहोत. प्रवीण साबळे जेवण झालं का? हा शिजतंय जेवण. स्नेहा देशमुख कुठून आहात? ताई स्नेहा ताई आम्ही कोकणातून आहोत. कोकणातून आहोत ताई आम्ही. गाव कुठला? सिंधुदुर्ग गाव आहे आमचा. स्नेहा घाडगे, स्नेहल घाडगे. हॅलो स्नेहल ताई, कशा आहात? रात्रीची चहा खूप छान होती. त्या ताईंनी आम्हाला चहाला बोलवलेलं काल. खूप छान झाली चहा. मोदक जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. मला हे गाणं प्रचंड खूप आवडते. थँक्यू दादा, खूप छान. मनोज जरांगे पाटील, नमस्कार मनोज दादा. दिलीप देवरे सिंग, अशा माणसांना आपण इग्नोर करतो. दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. खरंच स्वामी समर्थ, खरंच खूप माझी पण स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा आहे. त्यांच्या नामातच एवढं छान वाटतंय ना, नाही आपण हे शब्दामध्ये नाही सांगू शकत. प्रणित पेडणेकर कोकणातून कुठून आहात? सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दादा. रमेश भाई दादा, रमेश भैया मुझे नहीं आती आपकी लैंग्वेज, फिर भी नमस्कार. मुझे नहीं पता आपने क्या लिखा है, फिर भी नमस्कार. समुद्र का लुटेरा, हेलो. स्नेहल घाडगे, मस्त. स्नेहल ताई झालं का जेवण? वसंत काकळे कुठून आहात ताई? सिंधुदुर्गातून दादा. वसंत दादा सिंधुदुर्गातून. स्नेहल घाडगे थँक्स. स्नेहल ताई थँक्स बोलतात. मोहन साळुंके, हॅलो मोहन दादा, नमस्कार. अनिल नाईक, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही दादा सर्वजण नवीन असाल ना, तर प्लीज लाईक करा, डबल टॅप करून स्क्रीनवर, आणि कमेंट करा, आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलची ग्रोथ होईल तुमच्यामुळे, सर्वांमुळे. तर थँक्यू. अनिल दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? थँक्यू माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. इंडियन गेमर, नमस्कार ताई. नमस्कार दादा. इंडियन गेमर. वसंत काकळे, जेवण झालं का? हो चालू आहे, शिजतंय जेवण. प्रकाश पुराणे, हाय प्रकाश दादा. हाय इंडियन गेमर. हो हो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अनिल दादा सांगतात. समुद्र, राधे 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 राधे. वसंत काकळे कुठून आहात? सिंधुदुर्ग. की बेस्ट वाईफ मच्छर में छान है. मच्छर ने आपको काटा, यह उसका जुनून था. आपने खुजाया, यह आपका सुकून था. आप चाहकर भी उसे मार ना सके, क्योंकि उसके अंदर आपका खून था. व्हेरी नाइस. छान छान. बंटी बेस्ट वाईफ, हॅलो. प्रणित पेडणेकर, मी दापोली. ओके प्रणित दादा, तो दापोलीचा आहे. दिनकर देवकर, हाय हाय दादा. दिनकर दादा. मनोज पवार, कोकणातली माणसं साधी बोळी. हां. अनिल नाईक, हां दादा तुमची कमेंट मी वाचली मगाशी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा दादा. थँक्यू दादा. दिनकर देवकर, हाय दिनकर दादा. हम महाराष्ट्र से है, समुद्र का लुटेरा. वसंत काकळे, पाऊस आहे का? हो कोकणात खूप पाऊस आहे. दिनकर देवकर, मी तुला ताई बोलू शकतो का? हो दादा, ताई बोलू शकता तुम्ही, ताईच बोला.
सुलक्षा झलबा, हाय सुलक्षा. प्रकाश इकडे जेवण झालं का नाही ताई? जेवण चालू आहे, शिस्त आहे. रोहित मंगल, थँक्यू रोहित दादा, थँक्यू. सुलक्षा जंबा, माझं नाव सुलक्षा. छान आहे सुलक्षा तुझं नाव, मला खूप आवडलं. उत्तम शिंदे, हाय. उत्तम दादा, सिप मेवती, हाय. विजय मलवार, हॅलो नमस्कार विजय दादा. दिनकर देवकर, ताई मी बोलू शकतो का? हो दादा तुम्ही ताई बोलू शकता. शत्रुघ्न जयवंत, हाय. श्री स्वामी समर्थ, हो नक्कीच लावेन दादा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंगलताई, कशा आहात तुम्ही? लाईक केलं, थँक्यू मंगलताई. दिनकर, ताई तुझं जेवण झालं का? नाही, शिस्त आहे. बाकीचं अजून थोडंसं आहे. आता जेवणार आम्ही दुपारी 1 वाजता. मंगलताई शुभ दुपार. शुभ दुपार मंगलताई. मनोज, कुकरमध्ये डाळ भात लावला आहे का? हा भात लावला आहे. पंढरीचा राजा, रामकृष्ण हरी. पंढरीचा राजा 11 नंबरला लाईक डन. रामकृष्ण हरी आई, रामकृष्ण हरी दादा. पंढरीचा राजा, स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. उद्या लावणार नक्की. IPS राजू, जय माता दी. जय माता दी दादा. राजू दादा, मंगल गायका, मी मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात? हो ताई मी खूप छान आहे. तुमचा मी काल लाईव्ह पाहिला, खूप छान आहे तुमचा पण लाईव्ह, मला खूप आवडला. सुलक्षा झलबा, ताई तुम्ही कुठे राहता? आम्ही कोकणात राहतो ताई, सिंधुदुर्गमध्ये. रूपम कांबळे, हाय रूपम ताई. शुभम सोनोने, नमस्कार ताई साहेब, मी शुभम कुंभार. अरे वा छान शुभम दादा. रूपम कांबळे, हाय शुभम, हाय रूपम, हाय. किरण पवार, कढी भात चपाती मिरची चटणी लोणचं मीठ आणि पाणी. वाव, हे आज जेवण बनवलात का किरण दादा? पलांती बालचंदर, गुड आफ्टरनून दादा. सुभाष देशमुख, हॅलो सुभाष दादा. पलांती बालचंदर, थँक्यू, गुड आफ्टरनून. पंढरीचा सर्वांना रामकृष्ण हरी असं म्हणतात. पंढरीचा राजा आहे दादा. पलांती माहिती, थँक्यू पलांती, थँक्यू सो मच. सचिन महामंडळ, शिवरायाचा मावळा, जय महाराष्ट्र. प्रीतीताई नमस्कार. जय जिजाऊ. सचिन महाडिक, शिवरायांचा मावळा, जय महाराष्ट्र, हे त्यांचं चॅनल आहे वाटतं. तर ते दादा सांगतात. प्रीतीताई नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र. रायगड जिल्हा बल्लारेश्वर पाली, जय रघुवीर समर्थ. नमस्कार दादा, नमस्कार. खूप तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला, जिथं लाईव्ह चालला आहे. कोकणची माणसं साधी भोळी, हे माझ्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा डबल टॅप करून, आणि ह्याच्या पुढेही लाईव्ह येतील तिथं जॉईन व्हा. मंगल घोडेकर, मंगलताई, हाय. पंढरीचा राजा, माऊली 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 माऊली. पलांती, थँक्यू. सुलक्षा झलबा, कोकणात कुठं? सिंधुदुर्गात ताई. तुम्ही काय कोकणातले आहात का? कोकणातले आहात का ताई? मंगल घोडेकर, थँक्यू ताई, थँक्यू. ताई तुमचं काही दुकान वगैरे आहे का? तुमचं बॅकग्राऊंडला दिसत होतं म्हणून म्हटलं. स्वाती घेणे, हाय स्वाती ताई. पलांती बालचंदर, क्या तारीफ के फूल बांटना बंद करो भैया. ल्युएश हादल, नमस्कार. संदीप हिंगे,
हा दादा, इकडे भरपूर पाऊस आहे, म्हणजे कोकणात खूप पाऊस चालू आहे आणि अदर सिटीला पण, लातूर या साईडला पण भरपूर पाऊस आहे. रामदास शिंगारे, हाय ताई शिंगडे, हाय ताई, नमस्कार दादा. रामदास दादा पलांती. पलांती, यू लुकिंग ड्रीम गर्ल, थँक्यू. लुएश हादल, हाय लुएश दादा, नमस्कार. पंढरी ताई गिफ्ट केलं 712 नंबर. ओके, थँक्यू दादा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल ना लाईव्ह, तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहेत ते पाहू शकता तुम्ही, कोकणातले पण आहेत. तर तुम्हाला नक्की आवडतील, नक्की जाऊन पहा आणि कमेंट करा कसे आहेत ते. पलांती, युअर स्माइल सो क्यूट, थँक्यू. मंगल घोडके, पंढरीचा राजा, नमस्कार. मंगलताई तुम्हाला पंढरीचा राजा या चॅनलला दादांना नमस्कार बोलताय. जॉईन करा ताई मला. हो हो, आम्ही पण तुम्हाला जॉईन करू नक्कीच. दादा तुम्ही माझ्या ना चॅनलवर जाऊन एक कमेंट करा, म्हणजे मला शोधायला इझी जाईल तुमचं चॅनल आणि मी तुमचे व्हिडिओ पाहू शकते आणि तुम्हाला जॉईन करू शकते. थँक्यू. संदीप हिंगे, ताई मी नवीन आहे बरं का, सांभाळून घ्या. हो दादा, इथं सर्वजणच नवीन आहेत, मी पण सर्वांसाठी नवीन आहे. तर हळूहळू आपली ओळख सर्वांशी होईल. आता मंगलताईंची ओळख माझी नुकतीच झालेली आहे, तर त्या माझ्या लाईव्हला असतात, त्यामुळे त्यांची ओळख झाली, अशी प्रत्येकाशी ओळख होईल. थँक्यू. संदीप ढोले, हाय प्रीती, कशी आहेस तू? रामकृष्ण, बरी आहेस का? हो दादा मी बरी आहे, रामकृष्ण हरी. उत्तम शिंदे, उपवास आहे का? नाही दादा, उपवास नाही माझा. लुएश हदल, हाय लुएश दादा, कसा आहेस तू? अमोल आवरे, हॅलो अमोल आवरे दादा. सचिन महाडिक, शिवरायांचा मावळा, जय महाराष्ट्र, लाईक डन, थँक्यू सचिन दादा. पंढरीचा राजा, मंगलताई नमस्कार. एज्युकेशन ऑल इन वन चैनल, आपकी बिंदी आप पर बहुत सुंदर दिखती है, धन्यवाद भैया. एज्युकेशन ऑल इन वन चैनल, धन्यवाद. मला नमस्कार. सचिन महाडिक, शिवरायांचा मावळा, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब आणि लाईक केलं, थँक्यू दादा. जेव्हा माझं परत लाईव्ह असेल तेव्हा तुम्ही नक्की जॉईन व्हा माझ्या लाईव्हला. सुभाष देशमुख, हॅलो सुभाष दादा. अनिल नाईक, अनिल दादा मी आहे. हो दादा तुम्ही आहात, थँक्यू. तुम्ही माझ्या चॅनलवर असलात की कसली भीती वाटत नाही बघा, फुल सपोर्टला असता दादा तुम्ही. कल्पना सातपुते, ताई आम्ही उस्मानाबादचे आहोत, तुम्ही पुण्या गावचे आहात, जेवण झालं का? नमस्कार ताई कल्पना ताई, तुम्ही उस्मानाबादचे आहात का? वाव. आणि आम्ही सिंधुदुर्ग कोकणातले आहोत आणि जेवण आता आम्ही 1 वाजता करू, या जेवायला. चारू दळवी, हाय ताई, हाय चारू. मंगल सुलक्षा झलबा, हो मालवण. अरे वा सुलक्षा, तू मालवणची आहेस, वाव. सिंधुदुर्गातलीच आहेस तू. त्यानंतर हो ताई माझं दुकान आहे, तेच मला काल असं वाटलं. छान ताई, खूप छान करताय. शंकर कांबळे, हाय. शंकर कांबळे, प्रीतीताई टी टाईम झाला की नाही? कसा आहे तुमच्याकडे पाऊस कालपासून खूप होता पाऊस कोकणामध्ये. तर टी टाईम, चहा नाश्ता झाला, आता जेवतोय. चारू दळे, मी कोकणातली सुकळवाडी तळगावमधली आहे, वाव. छान छान छान. काय करते चारू तू?
यांना कोकणाबद्दल आपल्या लाईव्हमध्ये कोकणाबद्दल तू 4 शब्द बोलू शकतेस की कोकण कसं आहे, सर्वांना आपलंसं करणारं आहे, हो ना? तर सांग नक्की तू आता. शंकर कांबळे 13 नंबरला लाईक डन केलं मतदान ताई साहेब. थँक्यू शंकर दादा, थँक्यू सो मच. वैशू मोघाटे नमस्कार ताई. वैशूताई नमस्कार. कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज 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 डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. माझ्या कोकणातले पण व्हिडिओ आहेत आणि कोकणाबाहेरचे पण व्हिडिओ आहेत, जाऊन तुम्ही नक्की पहा. ज्योतिराम सूर्यवंशी नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. सचिन शिंदे हाय सचिन दादा. ज्योतिराम सूर्यवंशी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. विनोद कुमार सागर नमस्कार. नमस्कार दादा. लक्ष्मण थेटे जय महाराष्ट्र ताई साहेब. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. नवीन असाल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्या आपण लाईव्ह करू तेव्हा आपण सर्वांना एकमेकांना ओळखत असू. त्यामुळे प्लीज लाईक करा सर्वांनी आणि डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. विनोद कुमार सांगा कुठून आहात आपण? आम्ही कोकणातून दादा. शिवाजी होले हाय. मानसी ब्लॉग हाय ताई. हाय मानसी. मानसी ताई नमस्कार. लक्ष्मण थेटे जय महाराष्ट्र ताई साहेब. लक्ष्मण दादा जय महाराष्ट्र. मी पण कोकणातलीच आहे. वाव, आज भरपूर जण कोकणातलेच आहेत. मला खूप भारी वाटते की कोकणातली आपली माणसं आपल्यासोबत जोडतात. तर मानसी व्लॉग, तुझे व्लॉग करतेस का तू? चक्राधर लोखंडे नमस्कार दादा. हाय. लक्ष्मण थेटे जय महाराष्ट्र ताई साहेब. जय महाराष्ट्र. चक्रधार लोखंडे नमस्कार दादा. हाय. होच दादा, मी तुम्हाला हाय म्हणते मगातपासून. आम्ही पण आहोत लाईव्ह. हां दादा, मी मगातपासून तुम्हाला नमस्कार बोलते. चक्रधार दादा, सॉरी तुम्हाला राग आला असेल तर, पण नमस्कार. सयाजी होले जय माताजी. जय माताजी दादा. मनोज माने हाय. मनोज माने दादा. लक्ष्मण थेटे जय महाराष्ट्र ताई साहेब. जय महाराष्ट्र. संदीप दळवी हॅलो, कशा आहात तुम्ही? पहिल्यांदा आलो आहे लाईव्ह ऑनलाईन. नमस्कार दादा, वेलकम टू माय चॅनल कोकणची माणसं साधी भोळी. हे माझं चॅनलचं नाव आहे. कोकणातले व्हिडिओ असतात आणि कोकणाबाहेरचेही. निहार गोसावी नमस्कार निहार दादा. नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं लाईव्हला स्वागत आहे. मानसी ब्लॉग ताई, तू माझा मेसेजला रिप्लाय नाही करत. अरे मी केला ना बाळा. परत काय केलेला तू? मला प्लीज परत विचार, मी देते तुला रिप्लाय. आकाश मदानी हाय. संदीप दळवी नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. संदीप दादा तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मानसी, मी लास्ट लाईव्हला पण मेसेज केले आहेत. सॉरी मानसी, मी नाही पाहिले असणार, पण मी जाणून बुजून असं नाही बाळा करत की म्हणजे एखाद्याला इग्नोर करावा. इग्नोर करणाऱ्या माणसांनाच मी फक्त म्हणजे सॉरी, मला ज्यांना इग्नोर करायचं त्यांनाच मी इग्नोर करते, नाही तर मी सर्वांना आन्सर करते बाळा. तर मानसी, तुला वाईट वाटलं असेल तर आय एम सॉरी बेटा. तर असू दे, चल मी तुला रिप्लाय नक्की करते. हिंदू हाय. नमस्कार. कुठून आहात? तर आम्ही कोकणातून आहोत. तुम्ही मुंबईतून आहात का? मुंबईकर वाव, छान. नमस्कार मुंबईकर. आकाश मदाने हाय. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करा. चारू दळवी गृहिणी आहे आणि मुंबईला ट्युशन घेते. वाव ताई, खूप छान काम करता, खूप छान करता. मुलांना शिकवण्याचं काम हे सगळ्यात खूप बेस्ट काम आहे, कारण त्याच्यासाठी खूप पेशन्सची गरज असते. ते सर्वांच्यात नसतात, माझ्यातही नाही आहे. तर खूप छान करतात. संदीप, मी पण कोकणामधला. अरे वा संदीप दादा, तुम्ही पण कोकणातले. कुठून आहात ते नक्की सांगा. इधामण गायकवाड गाडी बसली आली. इदामान गायकवाड नमस्कार दादा.
मानसी व्लॉग. हो ताई, व्लॉग्स बनवायचे आहे पण समजत नाही कसं स्टार्ट करू. नक्कीच मी तुला गाईड करू शकते. मला एक कमेंट कर नक्की. पण इथं आपण एकमेकांची इन्स्टा आय डी पण नाही देऊ शकत. पण तू मला कमेंट कर, मी तुला नक्की गायडन्स करेन. माझ्या चॅनलवर जाऊन नक्की कमेंट कर, मी तुला नक्की गायडन्स करेन. की म्हणजे मी पण नवीनच आहे, पण मला जेवढी माहिती आहे ती मी तुला देऊ शकते नक्कीच. जास्तीत जास्त शॉर्ट टाक, व्हिडिओ टाक आणि लाईव्ह पण कर थोडंफार, तुला जमेल तसं. कारण मुली घाबरतात लाईव्ह यायला, की माणसांचे निगेटिव्ह कमेंट खूप असतात, त्यामुळे खूप घाबरतात. पण घाबरायचं नाही. इथं आपल्या लाईव्हला एक ऑप्शन आहे, हाईड चॅनल. लगेच मेसेज आले की हाईड करून टाकायचं, टेन्शन नाही. तर तू पण तेवढं करू शकते. पांडुरंग हेंगडे, तुमच्याकडे पाऊस आहे का? हो दादा, पाऊस आहे कोकणात. संदीप दळवी, लाईक केला आहे दादा, लाईक केला आहे. सबस्क्राईब पण नक्की करा आणि लाईव्हला जॉईन राहा. थँक्यू सो मच. राजेश कोळते, ताई तुम्ही खूप छान दिसता. तुमचं गाव कुठलं? जेवण झालं का? राजेश दादा, थँक्यू सो मच. आमचं गाव सिंधुदुर्ग, कोकणातले आम्ही. जेवण आता करणार आहोत. सचिन बोरकर, नमस्कार सचिन दादा. संदीप दळवी, खूप बरं वाटलं. कोकणचा कोणतरी बोलत आहे यूट्यूबवर. हां दादा, मी कोकणातला असे आणि माझं कोकणात, माझ्या चॅनलचंच नाव असा, कोकणची माणसं साधी भोळी. मग काय, कोकणातल्या माणसांनी पण पुढे जायचं ना, है ना. थँक्यू सो मच. इट्स ओके ताई. मानसी व्लॉग, इट्स ओके ताई, सॉरी नका बोलू, मी लहान आहे. तुम्ही रिप्लाय केला की खूप छान वाटतं म्हणून बोलली. सॉरी ताई, चुकून असेल तर. नाही ग, तू नको सॉरी बोलू. असं मेसेजवर खाली जातात, त्यामुळे पटकन एखादा मेसेज चुकून सुटू शकतो, त्यामुळे सॉरी सर्वांना. असं जर कोणाच्या बाबतीत झालं असेल, मी मुद्दामून नाही करत, सर्वांचे मेसेज वाचण्याचा नक्की प्रयत्न करते. तर मानसी, माझ्या चॅनलवर नक्की रिप्लाय कर, एक मेसेज कर, सॉरी कमेंट कर, मी तुझे ब्लॉग पाहीन. रोशनी गोसावी, निगेटिव्हपेक्षा फालतू कमेंट येतात. हां रोशनी, खरं आहे हे. निगेटिव्हपेक्षा फालतू कमेंट नक्की खूप असतात, पण आपण इग्नोर करायचं. कमेंटला इग्नोरच करायचं. अजून काय सांगू शकते ना. प्रायमरी अकाउंट, थँक्यू. लाईट गेली, थँक्यू. प्रायमरी अकाउंट. काय बोलायचं. ब्रह्मनाथ महाजन, रावण दहन करायचं की पाण्यात बुडवून मारायचा? ते दरवर्षी करतं तसंच करा, वेगळं काही करू नका. दिलीप वाबळे, हाय दिलीप दादा. दिलीप वाबळे, जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं, आता जेवायचं आहे. जेवायचं आहे आता अर्ध्या तासाने. अक्षय थोरा, थँक्यू अक्षय दादा. श्री स्वामी समर्थ. शरद सावंत, शुभ दुपार. शरद दादा, शुभ दुपार, नमस्कार. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दिलीप बापळे, कुठून आहात ताई? आम्ही कोकणातून दादा, सिंधुदुर्ग. मानसी ब्लॉग, ताई काही माहिती हवी असेल तर कुठे विचारू शकते मी? तेच ना ग, मी तुला माझा इथं इन्स्टा आय डी नाही सांगू शकत बाळा. तर मी विचार करते, उद्याच्या लाईव्हला तू नक्की ये 1 वाजता. तर मी तिथं नक्की सांगेन तुला. विचार करते मी काय ऑप्शन, काय एक सोल्युशन निघतंय का. मानसी ब्लॉग, यूट्यूबबद्दल. हो मानसी, तेच मी उद्या मी आज विचार करते. कारण इथं एखाद्या जेंट्सची आय डी देणं सोपं असतं, पण लेडीजची आय डी देणं खूप कठीण आहे. कारण इथं खूप घाण माणसं बसलेली असतात. खूप चांगली माणसं तर आहेतच माझ्या चॅनलवर, पण निगेटिव्ह कमेंट करणारे पण असतात ना गं. त्यामुळे मी पटकन म्हणजे आय डी नाही देऊ शकत इथं. पण तुम्हाला कमेंटवर विचार, मी तुला गायडन्स करू शकते नक्की.
मला यूट्यूब चॅनलवर माझ्या जा आणि एखाद्या व्हिडिओ पहा माझे आधी तू कसे मी केलेत ते, आणि त्याच्यावरून काय कळतंय का बघ, आणि नंतर मला कमेंट कर. मी तिथं तुला काही सांगण्याचा प्रयत्न करीन नक्कीच. शरद सावंत लाईक केले. शरद दादा थँक्यू. रोशनी गोसावी, मी काल गेले लाईव्ह रेसिपी बनवत होते तेव्हा माझ्या मम्मीला दाखवायला ये, मी फालतू कमेंट करत करत मेले. काय मला समजलं नाही. मी काल लाईव्ह रेसिपी बनवत होते तेव्हा ना माझ्या मम्मीला दाखवलं हे मेले, फालतू कमेंट करत होते मेले. रोशनी काय सांगताल, अशीच फालतू माणसं असतात. पण या फालतू माणसांका जर आपण भियान राहिलं तर आपण कधीच नाही पुढे जाऊचो, है ना. असल्या माणसांका घाबरायचं नाही. इथं चॅनलवर हाईड ऑप्शन मस्तपैकी दिलेला, तो पहिलं अपडेट नव्हतं, आता अपडेट असा. तू लगेच ती कमेंट हाईड टाकू शकते ना, तू का तो माणूस परत रिप्लाय करू शकणार नाही. तर नक्की कर, तुझं पण चॅनल ग्रो होऊ दे. या रोशनी गोसावी या ताईचं पण चॅनल आहे, तर तुम्ही तिथं जाऊन तिचे व्हिडिओ पाहू शकता. ती पण छान अशी रेसिपी टाकते. ब्रह्मनाथ महाजन, आज ऑरेंज कलर आहे. काय माहिती, आम्ही असे कलर फॉलो करत नाही. जे आहे ते आहे बाबा रोजचं. त्या साड्यांच्या मागे धावायचं, आज कलर हा, मग हा, आज दुसरा कलर तो. देवीचे तर सगळेच रूप आहेत, तर त्या देवीचे जे विचार आहेत ते आचरणात आणायला पाहिजे. कलर मायने नसतात. दिलीप वाबळे, गाव कुठं आहे तुमचं? आम्ही सिंधुदुर्गातले दादा. सुमित पण पाटील, सुमित दादा नमस्कार. दीपक नावरे, कसे आहात वहिनी, जेवण झालं का? ओ दीपक दादा, जेवण बनलंय, आता जेवायचं आहे थोड्या वेळाने. मानसी ब्लॉग, हो ताई तुमचं बरोबर आहे, मी करते कमेंट. ओके मानसी, बेस्ट ऑफ लक तुझ्या यूट्यूबच्या ग्रोथसाठी. जय भीम जय शिवराय. कुठून आहात? जय भीम दादा, जय शिवराय. मी आहे कोकणातून दादा. रवी मानिकंता, दीदी कैसू? हाँ दादा भैया मैं ठीक हूँ, आप कैसे हो? नवरात्रि की सबको शुभकामनाएं. रोशनी गोसावी, होय बरोबर. हां रोशनी, तू पण विचार कर या गोष्टीवर आणि तुझं चॅनल ग्रोथ कर. मुझे हाँ बताइए भैया, मतलब मैं जो करने लायक हूँ तो वो करूँगी. नो स्पिन वेयरिंग वीडियो बनाकर अपलोड कर दीदी, करेगी दीदी प्लीज़ टुडे. मेरे पास इधर नहीं है नो स्पिन. मैं थोड़ा घर से बाहर हूँ, इसलिए मैं मतलब कोकण में रहती हूँ लेकिन अभी नहीं हूँ, इसलिए मैं वो नहीं कर सकती. आप बोल रहे हो, लेकिन मेरा पहना नो स्पिन पहना हुआ शॉर्ट में वगैरह वीडियो है, आप वो देख सकते हो. ब्रह्मनाथ महाजन, आज इंडिया पाकिस्तान आहे, कोण जिंकेल? आय विश की इंडिया जिंकायला पाहिजे. मटनवाला, हाय. MR मटनवाला, हॅलो. रवी, सॉरी दादा. रमीकांता, सॉरी दादा. जय भीम जय शिवराय. माझा 24 ID आहेत. बापरे, म्हणजे 24 ID आहेत की माझा 24 असं नाव आहे? ताई मला पण कुकिंगचा रेसिपी टाकायची आहे, तर तू कोणत्या ह्याच्यामधून काय ते ॲपमधून व्हिडिओ शूट करते मला नक्की सांग. अरे कशी लाईट गेली का गं? सॉरी रवी दादा. अच्छा, ट्रायपॉड नसेल तर कसं शूट करू शकते का मी? मी तुला एक बेस्ट ऑप्शन सांगते. मिशोवर ना खूप म्हणजे 100 150-200पर्यंत ट्रायपॉड असतात, तो तू नक्की खरेदी कर. कारण ट्रायपॉडशिवाय तू हातात घेऊन रेसिपी नाही करू शकत बाळा. त्यासाठी एक ट्रायपॉड नक्की खरेदी कर.
मिशोवर ना रिजनेबल रेटमध्ये असतात ट्रायपॉड. जय भीम जय शिवराय. माझे गाव लांजा आहे. नमस्कार दादा. लांजा हे तुमचं गाव आहे का? छान छान छान. रवी मणिकंता. रवी मणिकंता. ओके, आता व्यवस्थित आलं मला वाचायला. सुलक्षा झलबा. तुम्ही स्वर्गात राहता पण कुठे ते? सुलक्षाताई मी कसं सांगू शकते ना, लाईव्हमध्ये नाही सांगू शकत कुठे राहते ते, पण मी सिंधुदुर्गातच राहते. SK शिंदे. हॅलो वहिनी साहेब. नमस्कार. ब्रह्मनाथ महाजन. सर्वांचं नाव घेऊन बोलताय, कोणालाच नाराज करत नाही, हे आवडलं. ब्रह्मनाथ महाजन दादा, थँक्यू सो मच. इथं मला कोणालाच नाराज नाही करायचं आहे. प्रत्येकाचे काय म्हणजे माझ्यासोबत शेअर करायचं हे मला वाचायचं आहे, त्यांना सांगायचं आहे, रिप्लाय द्यायचा आहे. तर थँक्यू तुम्ही मला एक कमेंट दिल्याबद्दल. जय भीम जय शिवराय. जय भीम जय शिवराय. आता तुमचा किती लाईक आहे बघा, मी लाईक करतो. माझे लाईक आहे 21. थँक्यू नक्कू. ओके. मानसी ब्लॉग. ताई मी केलं नाही आधी कधी. शूट करायचं तर एडिट कोणत्या ॲपवरून करू शकतो? इनशॉट पण खूप छान आहे त्याच्यामध्ये पण तुला 4K मध्ये व्हिडिओ पाहिजे तर तू करू शकतेस. त्याचं जे काय म्हणतात त्याला, एडिटिंग खूप छान आहे, तू करू शकते इनशॉटमध्ये. आणि त्यांचा लोगो पण तू हटवू शकते, त्यांची फ्री ॲड पाहून. तर मी त्याच्यावरच करते, तू पण त्याच्यावरच करू शकतेस. एकदा ट्राय कर बघ. सुलक्षाताई. हां ताई. हा सुलक्षाताई, तुम्हाला राग वगैरे नाही आला ना? नाही सांगू शकत, आपण लेडीज आहोत, नाही सांगू शकत आपली पूर्ण आयडेंटिटी. तर सॉरी हा ताई. आणि इथंच मी नक्की सांगू शकते की कोणीही लाईव्ह करताय लेडीज तर प्लीज आपली पुरी आयडेंटिटी नाही सांगायची. इथं चांगले माणसं नक्की आहेत आपल्या सपोर्ट करणारे, पण बाकी सांगू शकत नाही. समजते, समझदार को इशारा काफी होता है ना. इनशॉट तू डाउनलोड कर बाळा, खूप छान आहे इनशॉट. गणेश करांदे. नमस्कार गणेश दादा, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम जय शिवराय. लाईक डन. थँक्यू दादा. गोविंद पाटील. नमस्कार गोविंद दादा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हम सब भारतीय. हां, लाईक डन आहे. जय भीम जय शिवराय. जय भीम जय शिवराय. थँक्यू दादा, धन्यवाद. सुभाष देशमुख. हॅलो सुभाष दादा. किशनाथ पोवार. असल्याना इग्नोर करायचं. मानसी ब्लॉग. सुभाष देशमुख. नमस्कार दादा. मानसी. हो ताई, थँक्यू. तुमच्यामुळे खूप काही समजलं यूट्यूबबद्दल. हा मानसी, तुला अजून काही विचारायचं असेल तर तू कमेंटवर नक्की मला विचारू शकते, मी तुला त्यावर नक्की रिप्लाय देऊ शकते. तर मला तिथं कमेंट कर. आणि काय माहिती हवी असेल, जी मला माहिती आहे ती मी तुला नक्की शेअर करू शकते माझी माहिती. गोविंद पाटील. कुठून आहात दादा? गोविंद दादा, मी कोकणातून. ज्ञानेश्वर गवांडे. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. तिमक रावसाहेब. सर्वांना विनंती आहे कमेंट व्यवस्थित करा. ओ दादा, कोणाला सांगताय तुम्ही? अशा माणसांना ज्यांना दिमाग तर नाहीच आहे, पण काय म्हणतात ते, महाराष्ट्रात राहून पण, महाराष्ट्रात काय कुठे पण राहून त्यांना कसं राहावं हे कळत नाही आहे. थँक्यू दादा, तुम्ही मला बहीण म्हटल्याबद्दल. इथं तर
म्हणून तर काही माणसं ज्या लेडीज आहेत त्या लाईव्ह येत नाही, त्यांचं चॅनल त्यांना कंटेंट एक तर भेटत नाही. पण बाबा म्हटलं लाईव्ह येऊन आपला ग्रो चॅनल करू, कारण गृहिणी ही सारखी बाहेर जाऊ शकत नाही. त्यामुळे मला खरंच बोलता येत नाही आहे या विषयावर, कारण बोलून बोलून मला ना अशा माणसांची कीव यायला लागली का राग येतो आहे मला. असल्या माणसांचं किती फालतू माणसं असू शकतात. माझ्या मैत्रिणी अशा आहेत, त्यांना पण ग्रो करायचं आहे, पण याच माणसांमुळे डाऊन जाते सगळं. वाईट फालतू कमेंट करतात. आता बघा तुम्ही माझ्या कमेंटवरती गेलात ना पुढे वरती, तर तुम्हाला एक दीदी सांगते की मी माझ्या आईला माझं लाईव्ह दाखवत होती, तर त्या माणसाने अक्षरशः फालतू कमेंट करून सोडल्या. मग इथं आया बहिणी कशा पुढे जातील ना हो. एक तर तुम्ही बाहेर तर त्यांना कुठे पडू देत नाही आहे. कुणी वाईट बोलून फालतू कमेंट करू नका. माझी बहीण आहे. थँक्यू दादा तुम्ही मला बहीण बोलल्याबद्दल. अबाउट ऑल ताई तुझा स्वभाव लय भारी वाटला. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. भारत चिल चिल चितळे भारत चितळे. हाय दादा, मी आहे. जय भीम जय शिवराय. नमस्कार दादा. खरंच जय भीम जय शिवराय. यांचे सर्वांचे विचार एवढे चांगले होते ना, आता इथं एका माणसाचा असा विचार एवढा हे नाही आहे. प्रत्येकाला घालून पालून बोलायचं हेच चाललंय. ऑल अबाउट फुल सपोर्ट दिदी. थँक्यू. ऑल अबाउट दादा. कॉमेडियन विठ्ठल ताईसाहेब कुठून? आम्ही कोकणातून आहोत दादा. त्र्यंबकराव साहेब, आपण हिंदू आहोत. हिंदू संस्कृती जपा. आपण छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या महाराष्ट्रात जातोय. होय दादा, खरंच आहे. पण हे सर्वांना नाही कळत आहे की त्यांचे विचार काय होते, हे अजूनही त्यांना कळलं नाही आहे. चौरसिया काय वहिनी, मला ओळखलं का आपण? नाही दादा, तुम्ही पहिल्यांदाच आलात का लाईव्हला? तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर. कॉमेडियन विठ्ठल ताईसाहेब कोणाकडे लक्ष नाही दादा, मी लक्ष नाही देत, कारण आता माझ्या चॅनलला वर्ष होणार आहे. पण माझी पण हिंमत, मी खरं सांगते, माझी पण हिंमत होत नव्हती की लाईव्हला यावं. पण बाबा मी विचार केला की अशा माणसांसाठी मी माझं लॉस का करून घेऊ, एवढंच माझ्या डोक्यात आलं आणि मी लाईव्हला सुरुवात केली आहे. आणि अशा माणसांना आपण भीक नाही घालत है ना. आणि माझ्या बहिणींना पण, इथं लाईव्ह असलेल्या बहिणींना पण सांगायचं आहे की प्लीज अशा माणसांवर लक्ष नका देऊ, निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना. भीमाशंकर गणेश, हाय दादा. हाय शंकर जाधव, हाय. मानसी ब्लॉग, हो ताई, अशा लोकांमुळे भीती वाटते व्हिडिओ किंवा ब्लॉग बनवायला. नाही मानसी, नको टेन्शन घेऊ, तू बनव बिंदास. अशा माणसांना नाही घाबरायचं. भीमाशंकर गणेश, छान आहेत सिम्बॉली. देव माणूस, लाईक डन मी आहे. थँक्यू दादा, देव माणूस दादा. तर प्लीज माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा उद्या पण लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला माझं नोटिफिकेशन भेटत जाईल आणि तुम्ही परत मला लाईव्हला जॉईन व्हा. सचिन कुरांडे, हाय सचिन दादा. हो सचिन दादा, आमच्याकडे खूप पाऊस आहे कोकणात. कॉमेडियन विठ्ठल ताईसाहेब केलं बरं का सबस्क्राईब. थँक्यू कॉमेडियन विठ्ठल दादा. थँक्यू दीपक दादा. ताई कॉलेजला जाते का तू? अरे दादा, मी कॉलेजला नाही जात, मी हाऊसवाईफ आहे. मी कॉलेजला कुठे जाणार आता. सचिन कुरडे, तुमच्याकडे पाऊस? हो आमच्याकडे खूप पाऊस आहे.
टिमक रावसाहेब, मतदान केलं ताई 29 नंबरला. थँक्यू दादा, टिमक दादा. आणि सबस्क्राईब पण नक्की करा. मधुकर जगताप, हाय. मग मधुकर दादा, देव माणूस 24 आय डी आहेत. वाव. मग एवढ्या आय डीचं काय करता दादा तुम्ही? नक्की मला सांगा. म्हणजे एवढ्या आय डी कशासाठी आहेत ते? अल्बर्ट इस्टर्न, असं काही नसतं दादा. अल्बर्ट आइस्टन, असं काही नसतं. आपण एकमेकांना सपोर्ट करायचा, एवढंच माझं म्हणणं आहे. मला जे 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 कमेंट करतात ना की त्यांना सपोर्ट, म्हणजे मी पण त्यांना सपोर्ट करते. असं नाही आहे की त्यांनीच मला करावा, मी करणं नाही, ही माझी मेंटॅलिटी नाही आहे. तुम्हाला पण माझ्या सपोर्टची गरज असेल तर मी पण करणार तुम्हाला सपोर्ट, है ना. असं काही नाही आहे तुम्ही बोलताय तसं. विशाल तुळसकर, हॅलो. सचिन कोरांडे, ताई तुमचं जेवण झालं का? नाही, आम्ही 1:30 वाजेपर्यंत जेवतो. दीपक चौरसिया, हे बघा, हे असे आहेत. माझं नाव कोकणची माणसं साधी भोळी. कॉमेडियन विठ्ठल, ताईसाहेब तुमच्या पण लहान भाऊला सबस्क्राईब करा. नक्की नक्की कॉमेडियन विठ्ठल दादा, तुम्ही माझ्या चॅनलला ना जाऊन कमेंट करा. मी तिथं तुमचे व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की सबस्क्राईब करेन. स्कूलला जाते सांगा त्यांना. हां, आता उद्या जाते मी स्कूलला माझ्या मुलांना सोडायला. असं नाही मी स्कूलला जात नाही, मी आता अजूनही स्कूलला जाते माझ्या मुलांना सोडायला. विठ्ठल तुळसकर, लाईक डन, लाईक डन. डोळे दुखतात. ओके, देव माणूस सपोर्ट करतो ताई सगळ्यांना, ताई भावांना मी. ओके दादा, खूप छान काम करताय. तुम्हाला पण सपोर्टची गरज असेल तर नक्की मला मला कमेंटवर जाऊन ना, माझ्या चॅनलवर जाऊन कमेंट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करेन. खूप छान दादा काम करताय. विशाल तुळसकर, लाईक सबमुळे पैसे मिळत नाही. हो, त्यांना कळतच नाही ना. बघा ना, चॅनल मोनिटाईज झालं तर कुठेतरी पैसे भेटतात, नुसते लाईक आणि सबस्क्रायबरमुळे थोडेच पैसे भेटत आहेत मला. थँक्यू विशाल दादा, तुम्ही समजवल्याबद्दल यांना. विलास नाटकर 30 नंबर लाईटर, ओके. थँक्यू विलास दादा. मी एक मिनिट, तुला पुस्तके वाचायला आवडतं का? हो, वाचते. मुलांची. त्यांची पुस्तकं संपत नाही मुलांची, तर अजून मला पुस्तकं वाचायला वेळच भेटत नाही. आधी मुलांच्या अभ्यासात पुस्तक असतात, त्याचा अभ्यास आपण करायचा, मग त्यांना समजवायचं. आता आपलं शिक्षण झालंय, परत शिकायचं. पूजा, नमस्कार ताई. नमस्कार ताई, पूजा ताई. पूजा ताई सांगतात, मला एकच मुलगा आहे ग, खूप आगाव आहे. घराघराची हीच कथा आहेत पूजा ताई. सर्वांच्या आताची मुलं सर्व आगाऊ आहेत. आपल्या वेळी आपण शाळेतून आलो की व्यवस्थित पुस्तकं सगळं ठेवायचं, अभ्यास करायचा. पण आताची मुलं भरपूर तांडव ते करतात, तांडव. तिंबक रावसाहेब, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंत, हे ब्रीदवाक्य आहे. तिंबक रावसाहेब दादा, खरंच तुम्ही पण खूप छान बोललात. एकमेकांना सहाय्य करूनच आपण पुढे जाऊ शकतो. की एक म्हणतात ना, एकमेकांचा पाय खेचून कधीतरी आपण त्याचा खेचू तर तोही आपला खेचणार, अशाने ना तो जाणार पुढे ना आपण जाणार. तर आपण एकमेकांना सहाय्य करून नक्की पुढे जाऊ. विशाल तुळसकर, विशाल आहे मी, विठ्ठल नाही. सॉरी दादा, सॉरी दादा. विशाल दादा, मी तुला विठ्ठल कुठे बोलली, काय माहिती बोलली असेल. पूजा, मुलगा किती वर्षाचा आहे ग तुझा ताई? मला मुलगा नाही आहे. मला माझ्या 2 मुली आहेत गोड गोड. एक
3री आहे आणि एक LKG मध्ये आहे. विशाल दादा, विशाल दादा नमस्कार. पूजाताई विशाल दादाला नमस्कार करतायत. दगडू ढोले, हाय ताई. हाय दगडू दादा, कसे आहात तुम्ही? मी कोकणातून बोलते. शुभम मेटकरी, पंढरपूरला पाऊस आहे मॅडम, तुमच्याकडे पाऊस आहे का? हो, कोकणातही भरपूर पाऊस आहे, कालपासून खूप पडत होता. विशाल तुळसकर ना पूजाताईंना नमस्कार बोलतायत. पूजाताई, मानसी ब्लॉग, ताई बेसिकली जे आपलं रोजचं जेवणमधला रेसिपी टाकली तर चालेल का? हा बाळा, कारण आपल्याला काय असं आपण जे रोजचं करतो ना त्याच्यातला एखादा भाग, आता भाजी कोणती तरी बनवतेस दाखवायचा आपण. आपल्या कोकणातलं आपल्या भाज्या भरपूर आहेत ज्या तू टाकू शकते, म्हणजे ज्या सीझन वाईज असतात त्या भाज्या तू टाकू शकतेस नक्की. आता पावसात बघ अळंबी असतात, अजून कुठल्या भाज्या, त्या टाळकळाची भाजी असते, भरपूर काय काय भाज्या असतात, त्याची रेसिपी तू टाकायला पाहिजे होत्या. अजूनही तू बघ आणि टाकू शकतेस. बेसिकली जे आपलं रोजचं असतं ते पण टाकायचं. अजून मी कोणाची मिस नाही ना केली. हां, संकेत सुतार, IPS पोलीस कोल्हापूर. हॅलो दीदी, हॅलो दादा, संकेत दादा, कसे आहात तुम्ही? वेलकम, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मला सपोर्टची गरज नाही ताई, तुम्ही पुढे गेले पाहिजे एवढा माझा विचार आहे. थँक्यू दादा, खरंच तुम्ही खूप भारी आहात. आणि असंच प्रत्येकाच्या ना लाईव्हवर अशा ज्या मी तुम्हाला एक विनंती करते छोटीशी, जेव्हा तुम्हाला वेळ असेल आणि एखादी मुलगी लाईव्ह करते आणि तर तुम्ही नक्की त्यांना जाऊन सपोर्ट करा. तिथं लाईव्ह राहा थोडा वेळासाठी, कारण खूप वाईट कमेंट असतात, तेव्हा त्यांना तुमच्या विचाराची गरज आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि असे इथं भरपूर दादा आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात, त्यामुळे मी त्या सर्व भावांचं खूप मनापासून थँक्यू बोलते त्यांना. अनिल वानोवे, हाय, कुठून? आम्ही कोकणातून. अनिल दादा, मानसी ब्लॉग, ताई मी फर्स्ट कोणती कुकिंगची व्हिडिओ पोस्ट करायला पाहिजे? विचार करून सांगते बाळा मी. कोकणातली आहे, चिकन की गावठी चिकन गावठी चिकन रस्सा दाखवतो मस्तपैकी. म्हणजे बॉयलर तर सगळेच खातात, पण जे गावठी चिकन आता घरी करतातच ना, ते दाखवतो. खूप छान रेसिपी आहे. नामदेव, जेवण झालं का? नाही दादा, करणार आता थोड्या वेळाने. माझा नाद करू नका, चॅनलचं नाव आहे, छान आहे चॅनलचं नाव. लाईक डन आहे, थँक्यू दादा लाईक केल्याबद्दल, आणि सबस्क्राईब पण नक्की करा. पूजाताई म्हणतात माझा मुलगा खूप आगाव आहे गं. नाही, हे वयच असतं आगावपणा करण्याचं. पुढे मोठा झाल्यावर म्हणाला अरे हा शांत झाला, असंच असतं. माझ्या मुली पण असतात, त्यांच्या पाठून धावावं लागतं, अरे असं करा तसं करा. हां मानसी, तू म्हणजे रोज बनवते ते पण दाखवू शकते, एखाद्या वेळी स्पेशल काहीतरी डिश असेल ते पण दाखवू शकते. कोकणातल्या अशा भरपूर ऑथेंटिक डिश आहेत, ते पण तू दाखवू शकते. म्हणजे जे कमी क्वांटिटीमध्ये करायचं पण दाखवायचं, म्हणजे पातोळे म्हणू नको. परत ते काय म्हणतात ते शेवये करतात ना, ते तू पण दाखवू शकतोस. परत मोदक दाखवू शकतोस. असे जे ऑथेंटिक डिश असतात ना ते नक्की दाखवतो. रमेश डोंगरे, हाय रमेश दादा. नितीन रेडकर, कसे आहात तुम्ही? नितीन दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जेवण केलं की नाही अजून केलं आहे, जेवायचं आहे आता. तुकाराम पुंडे, धन्यवाद तुकाराम दादा. नीलू सॉंग्स, नमस्कार ताई. नमस्कार नीलू ताई, लाईक डन, थँक्यू. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्या पण आपण लाईव्ह घेऊ तेव्हा तुम्ही मला जॉईन होऊ शकता.
कपूर ठोके, ताई तुमच्या कोकणामध्ये मसूरची भाजी खूप छान लागते. कोकणातल्या सर्वच भाज्या तशा छान असतात, पण ज्या पावसाळी भाज्या असतात ना, ज्या रानात उगवतात त्या खूप छान असतात. म्हणजे प्रत्येक म्हणजे सीझनला भाज्या असतात. म्हणजे दिवाळीच्या सीझनला कुठली तरी एखादी भाजी असते. जून ते जुलै ऑगस्टमध्ये पावसाळी भाज्या खूप उगवतात, त्यामुळे खूप छान लागतात त्या. राहुल जगडे, ताई मुंबईला जास्त पाऊस आहे, तो बंद करा ना. हो, मी देवाला नक्की सांगेल की देवा बाबा एवढा पाऊस पडू देऊ नकोस, लोकांचं नुकसान होतंय. नीलू सॉंग, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई, हर हर महादेव. नितीन रेडकर, जेवण केलं की नाही? नितीन दादा नाही जेवण केलंय, 1:30 वाजता जेवणार. ताई मला कढीची भाजी खूप आवडते मनापासून. हां, छान छान, खूप छान. संकेत सुतार, हॅलो कुठे? ओके, आम्ही कोकणातले दादा, संकेत दादा, आम्ही कोकणातल्या. तुकाराम कुंडे, तुकाराम दादा थँक्यू बोलली मी, थँक्यू. स्पायडरमॅन, माझं नाव कोकणची माणसं साधी बोल. ताई मी मुंबईला असते पण मी कोकणातली आहे, पण हे मी टाकलं तेव्हा भारंगीची भाजी टाकू शकते किंवा अळूची फतफद. हां दादा, हां हां मानसी, तू असं ऑथेंटिक तू टाक जे लोकांना खूप आवडतं. जे आपण असं म्हणायला गेलो, ह्या हॉटेलच्या डिश एवढं कोणाला आवडत नाही, जे ते हॉटेलमध्ये जाऊन खातात, पण ह्या डिश आहेत त्या आपल्याला यूट्यूबवर टाकलंच ना तर तुला खूप छान रिस्पॉन्स भेटेल. टाक. भारतीय संविधान निर्माता, लाईक डन मी आहे, थँक्यू सो मच. भारतीय संविधान निर्माता, मान दुखली माझी. कपूर ठोके, ताई त्यांचे विचार वाईट असतात, तेच वाईट कनेक्ट करतात, चांगली माणसं कधीच वाईट कमेंट करणार नाही. खरं आहे, खरं आहे ताई, खरं बोललीस तू. जसं विचार असतात तसे ते त्यांची कृती असते. नीलू सॉंग, कृपया चांगल्या कमेंट करा, विनंती करतो. काय सांगायचं भावा, मी आता त्यांना इग्नोर करते. तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, ताई तुमच्याकडे खूप मोठा पाऊस पडत आहे, नदीचे स्वरूप समुद्रासारखं झाला तरी फडणवीसला येऊन जा म्हणावे असे फोन करा. दादा ह्याच्यावर मी काय कमेंट करू शकते? फक्त देवाकडे आपण प्रार्थना करू शकतो की असा पाऊस बाबा पडू देऊ नकोस बाबा. एक मिनिट. या पावसाचं काय सांगायचं, पाऊस देवाकडे आपण तेवढीच प्रार्थना करू शकतो की पाऊस, देवा पावसाला पाठव, नको एवढा पाऊस, नुकसान होते आपल्या महाराष्ट्राचं. दीपक मुंडे, ताई चष्मा कुठे आहे? चष्मा माझा जागेवर नसतो. माझा चष्मा जागेवर नसतो ताई, तुला चष्मा सूट होतो. थँक्यू. काय खाल्ले आज? आज आम्ही पास्ता खाल्ला. दीपक मुंडे, ताई तू आज चष्मा घातला नाही का? नाही घातला, विसरली. बाळू म्हणते नाही केलं ग बाय, धन्यवाद. मना गाव मना देश, जय खानदेश, लाईक डन, थँक्यू दादा. थँक्यू. मना गाव मना देश, जय खानदेश. दीपक मुंडे, ताई चष्मा कुणी घातला आहे का? नाही. दिलीप बावळे, कोकणमध्ये कुठे राहता? कोकणामध्ये सिंधुदुर्ग. दीपक मुंडे, ताई तू चष्मा आधी घेऊन ये ना. घालते जरा दा.
बो भोयते. हो दादा, नक्कीच. शेतकऱ्यांना मदत करायलाच पाहिजे कोणीतरी. आशुतोष नि निकळ निकळचे. जय भीम दादा. हेलो, बोलो जुबा केसरी. लाइक डन, थैंक यू. सब्सक्राइब भी करना सब. मी आहे. ओके दादा. मानसी ब्लॉग, थैंक यू. सर्वांनी मला लाईक केल्याबद्दल. सबस्क्राईब पण जाऊन नक्की करा. त्यामुळे उद्याच्या लाईव्हला नक्की जॉईन व्हाल तुम्ही. नोटिफिकेशन जाते. हो नक्की ट्राय करते. आज बनवायचं छान हां आज बनवायचं आहे. थँक्यू सो मच ताई. हो मानसी, तू नक्की जाऊन आज रेसिपी बनव, चांगलं शूट कर. नाहीतर सध्या ट्रायपॉड नसेल तर तू कोणाला तरी शूट करायला सांग, पण छान शूट कर आणि व्हिडिओ अपलोड कर. मला पाहायचा आहे तुझा व्हिडिओ सॉन्ग स्टेटस. हाय यू फ्रॉम, आय एम फ्रॉम कोकण. भास्कर शिंदे, मित्र बनवण्यामध्ये करण्यासारखे गाणे म्हणा. मानसी जेवायला येत आई. हो मी नक्की येते. सतीश पांडे, पाऊस आले. हो पाऊस आहे. शैलेश कुमार, जय महाराष्ट्र. लाईक डन, थँक्यू शैलेश कुमार दादा. सतीश पांडे यांना इग्नोर. कोकण व्हॅली लाईव्ह. हाय कोकण व्हॅली लाईव्ह. तिमक रावसाहेब, छान छान कमेंट करा, छान छान लाईक पण करा, सपोर्ट करा सर्वांनी एक जीवाने. थँक्यू तिमक दादा. कोकण व्हॅली यूट्यूब चॅनल कोकण व्हॅल्यू लाईव्ह. वाव, छान आहे तुमचं कोकणाचं नाव पण. कोकण चॅनलचं नाव पण खूप छान आहे. तर मला कमेंट करा. मला तुमचे व्हिडिओ पाहायचे आहे तर माझ्या लाईव्हवर जाऊन कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मला. मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेन आणि तुमचे व्हिडिओ मला पाहायला खूप आवडतील. टायगर अभी जिंदा है. लाईक डन, थँक्यू कोकण व्हॅली. विठ्ठल जाधव, थँक्यू विठ्ठल दादा. लाईक करा आणि समज करा. अनिल दादा, थँक्यू सो मच. दत्तू कुठे, हाय. रात्री पाऊस होता का? हो हो खूप होता. नवनाथ तरपळे, नमस्कार दादा. सर्वांनी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जाऊन पहा. कोकणातले आणि कोकणातल्या बाहेरचे पण आहेत. तर आजचा लाईव्ह इथंच संपतोय. तर उद्या नक्की भेटा याच लाईव्हला. कोकणची माणसं साधी भोळी. तर थँक्यू सो मच आणि नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कृष्णा हेळकर, हॅलो दादा. आता आमचा लाईव्ह संपतोय. उद्या मला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझे नोटिफिकेशन भेटत जातील. पाटपाट कमेंट वाचा ना. अनिल नाईक, अभिजित शिंदे, हाय. मी सर्वांचे कमेंट वाचले. विठ्ठल जाधव कुठे राहते? आम्ही कोकणात राहतो दादा. गोविंद दादा, ताई तुम्ही खूप तंबाखू होते का? हे काय हे फालतू. चला तर बाय बाय. थँक्यू सो मच लाईव्ह आल्याबद्दल. उद्या असेच लाईव्ह या. उद्या पण आपण गप्पा मारू. बाय बाय. अनिल दादा, थँक्यू. आणि अनिल दादा, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय बाय. रोशनी, इग्नोर इट. अशा माणसांना आपण इग्नोर करायचं. बाय.